नमस्कार मंडळी, क्रोशे कट्ट्यावर आपलं स्वागत आहे। गणेशोत्सव जवळ येतो आहे। जागोजागी मंडप उभारून सुंदर सजावट केली जात आहे। या छोट्याशा गणेश मूर्तीसाठी आज आपण कमळाकार सुंदर आसन विणूया। ह्याचा आपण कोस्टर म्हणूनही वापर करू शकतो। हे आसन विणायला मी वापरणार आहे 3 रंगांमध्ये 4-ply ऍक्रेलिकचे धागे ए बी आणि सी, 3 mm क्रोशे हुक, 1 छोटा क्रोशे हुक फिनिशिंग कामासाठी आणि कात्री। ए रंगाचा धागा वापरून मॅजिक रिंग विणूया। आता एक साखळी टाका विणूया आणि ह्या मॅजिक रिंगमध्ये 10 सिंगल क्रोशे विणूया। दहा सिंगल क्रोशे विणून झाले की मग भेटूया। हे एकूण 10 सिंगल क्रोशे विणून झाले। आता मॅजिक रिंग घट्ट करूया। आता सगळ्यात पहिल्या सिंगल क्रोशेमध्ये स्लिप स्टिच करूया। मात्र स्लिप स्टिच करताना बी रंगाच्या धाग्याचं लूप ओढून घेऊया। हे असं। आता एक साखळी टाका विणूया आणि इथेच एक सिंगल क्रोशे विणूया। आता एक साखळी टाका विणून पुढच्या टाक्यामध्ये एक सिंगल क्रोशे विणूया। पुन्हा एक साखळी टाका विणून त्याच्या पुढच्या टाक्यामध्ये एक सिंगल क्रोशे विणूया। प्रत्येक टाक्यामध्ये एक सिंगल क्रोशे आणि एक साखळी टाका असा पॅटर्न ह्या राऊंडच्या शेवटपर्यंत विणूया आणि ही राऊंड पूर्ण करून मग भेटूया। शेवटचा सिंगल क्रोशे आणि एक साखळी टाका विणून झालं आहे। आता सगळ्यात पहिल्या सिंगल क्रोशेमध्ये स्लिप स्टिच करूया। मात्र स्लिप स्टिच करत असताना ए रंगाच्या धाग्याचं लूप ओढून घेऊया। आता एक साखळी टाका विणूया आणि इथेच एक सिंगल क्रोशे विणूया। पुढच्या एक टाक्याच्या साखळीमध्ये 2 सिंगल क्रोशे विणूया। पुढच्या सिंगल क्रोशेमध्ये 1 सिंगल क्रोशे आणि त्याच्या पुढच्या एक टाक्याच्या साखळीमध्ये 2 सिंगल क्रोशे असा पॅटर्न ह्या राऊंडच्या शेवटपर्यंत विणत जाऊया। ही राऊंड विणून पूर्ण करूया आणि मग भेटूया। तिसरी राऊंड विणून पूर्ण झाली। आता पहिल्या सिंगल क्रोशेमध्ये स्लिप स्टिच करूया। मात्र स्लिप स्टिच करताना बी रंगाच्या धाग्याचं लूप ओढून घेऊया। आता एक साखळी टाका विणून इथेच एक सिंगल क्रोशे विणूया। आता 2 साखळी टाके विणूया आणि पुढच्या 5 टाक्यांमध्ये प्रत्येकी 1-1 सिंगल क्रोशे विणूया। पुन्हा 2 साखळी टाके विणूया आणि पुढच्या 5 टाक्यांमध्ये प्रत्येकी 1-1 सिंगल क्रोशे विणूया। हा असाच पॅटर्न पुढे विणत जाऊया आणि राऊंडच्या शेवटी 4 टाके उरले की मग भेटूया। शेवटचे 2 साखळी टाके विणून झाले आहेत। आता उरलेल्या 4 टाक्यांमध्ये प्रत्येकी 1-1 सिंगल क्रोशे विणूया। आता सगळ्यात पहिल्या सिंगल क्रोशेमध्ये स्लिप स्टिच करूया। मात्र स्लिप स्टिच करत असताना ए रंगाच्या धाग्याचं लूप ओढून घेऊया। आता 5 साखळी टाके विणूया।
ही दोन टाक्यांची साखळी सोडून देऊन त्याच्या पुढच्या टाक्यामध्ये स्लिप स्टिच करूया। ही पाच टाक्यांची कमान तयार झाली। आता तीन साखळी टाके विणूया आणि पुढच्या दोन टाक्यांच्या साखळीच्या अलीकडच्या टाक्यामध्ये स्लिप स्टिच करूया। पाच साखळी टाके विणूया आणि दोन टाक्यांच्या साखळीच्या पुढच्या टाक्यामध्ये स्लिप स्टिच करूया। ही पाच टाक्यांची दुसरी कमान बनली। तीन साखळी टाके विणूया आणि पुढच्या दोन टाक्यांच्या साखळीच्या अलीकडच्या टाक्यामध्ये स्लिप स्टिच करूया। हा असाच पॅटर्न पुढे विणून ही राऊंड पूर्ण करूया आणि मग भेटूया। शेवटची तीन टाक्यांची साखळी विणून झाली आहे। आता पहिल्या टाक्यामध्ये स्लिप स्टिच करूया। एक साखळी टाका विणून लूप लांब ओढूया आणि हा धागा कापून टाकूया। बी रंगाचा धागाही कापून टाकूया। आता कुठल्याही एका पाच टाक्यांच्या कमानीच्या अलीकडच्या सिंगल क्रोशेमध्ये हूक घालूया आणि सी रंगाच्या धाग्याचं लूप ओढून घेऊया। एक साखळी टाका विणूया आणि इथेच एक सिंगल क्रोशे विणूया। आता नऊ साखळी टाके विणूया आणि विणत असताना धाग्याचं हे सुटं टोक आत लपवूया। आता पाच टाक्यांच्या ह्या कमानीच्या पुढच्या सिंगल क्रोशेमध्ये एक सिंगल क्रोशे विणूया। एक साखळी टाका विणूया आणि पुढच्या पाच टाक्यांच्या कमानीच्या अलीकडच्या सिंगल क्रोशेमध्ये एक सिंगल क्रोशे विणूया। नऊ साखळी टाके विणूया आणि पाच टाक्यांच्या कमानीच्या पुढच्या सिंगल क्रोशेमध्ये एक सिंगल क्रोशे विणूया। एक साखळी टाका विणूया आणि पुढच्या पाच टाक्यांच्या कमानीच्या अलीकडच्या टाक्यामध्ये एक सिंगल क्रोशे विणूया। हा असाच पॅटर्न ह्या राऊंडच्या शेवटपर्यंत विणत जाऊया। शेवटची नऊ टाक्यांची कमान विणून झाली की मग भेटूया। शेवटची कमान विणून पूर्ण झाली। आता एक साखळी टाका विणूया आणि पहिल्या टाक्यामध्ये स्लिप स्टिच करूया। आता ह्या पुढच्या नऊ टाक्यांच्या कमानीमध्ये चार सिंगल क्रोशे विणूया। आता एक हाफ डबल क्रोशे विणूया। आता तीन डबल क्रोशे विणूया। आता एक डबल क्रोशे या पाच टाक्यांच्या कमानीमधून विणूया। आता पिको विणूया। तीन साखळी टाके विणूया। आता ह्या डबल क्रोशेच्या डोक्यावर स्लिप स्टिच करूया। हे बघा, हे असं टोक तयार झालं। आता नऊ टाक्यांच्या कमानीमध्ये तीन डबल क्रोशे विणूया। आता एक हाफ डबल क्रोशे विणूया। आता चार सिंगल क्रोशे विणूया। आता
आता ह्या एक टाक्याच्या साखळीमध्ये स्लिप स्टिच करूया। ही बघा, कमळ फुलाची ही एक पाकळी बनली। आता असंच पुढच्या कमानीमध्ये विणूया। चार सिंगल क्रोशे, एक हाफ डबल क्रोशे, तीन डबल क्रोशे, मग पांच टाक्यांच्या कमानी मधून एक डबल क्रोशे, मग पीको, मग तीन डबल क्रोशे, मग एक हाफ डबल क्रोशे आणि शेवटी चार सिंगल क्रोशे। आता पुढच्या एक टाक्यांच्या साखळीमध्ये स्लिप स्टिच करूया। आता हा असाच पॅटर्न पुढे विणत जाऊया आणि सगळ्या पाकळ्या पूर्ण करून मग भेटूया। सगळ्या पाकळ्या विणून पूर्ण झाल्या आहेत। आता पुढच्या एक टाक्याच्या साखळीमध्ये स्लिप स्टिच करूया। एक साखळी टाका विणून लूप लांब ओढूया आणि हा धागा कापून टाकूया। धाग्याची सुटी टोक छोटा हुक वापरून विणकामाच्या आतमध्ये लपवून टाकूया। हे बघा, हे छोटस कमळ फूल विणून तयार झालं। आहे ना सुंदर? कॉमेंट्समध्ये तुमचे अभिप्राय नक्की कळवा। व्हिडिओ आवडला असला तर जरूर लाईक आणि शेअर करा। चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका। लवकरच भेटूया पुढच्या एका नव्या व्हिडिओमध्ये। हॅपी क्रोशेइंग।